कारण ते आम्हाला खूप आवडलं होतं की अरे हे दिस इज समथिंग नाईस, म्हणजे अनएक्सप्लोर्ड. ते जे होमस्टे मधली जी एक लहान मुलगी होती ती मग आम्हाला एक संध्याकाळी एक छोट्याशा हाईकवर घेऊन गेली. आय डोंट नो, इट वॉज अ रॅन्डम डिसिजन, पण असं ठरलं की काहीच बुकिंग नाही करायचं. तो हिमाचल प्रदेश अगेन अ व्हेरी प्लस पॉइंट इज देअर, म्हणजे ट्रान्सपोर्ट. So coming to the GB trip now, कसा होता तो अनुभव? मस्त होता ॲक्च्युली. तू जेव्हा जीबी ट्रिप म्हणतोयस ना, सो इट वॉज नॉट ओनली जीबी. जीबी वॉज जस्ट अ स्मॉल पार्ट ऑफ दॅट होल ट्रिप वी हॅड प्लॅन. सो आम्ही ॲक्च्युली हिमाचल अगेन म्हणजे आर फेवरेट आय थिंक डेस्टिनेशन. म्हणजे मला पर्सनली आणि इवन ईशानला उत्तराखंडपेक्षा हिमाचल असं जरा वी आर पार्शल टुवर्ड्स इट. आणि मग असं आय डोंट नो, जस्ट द वाईब. म्हणजे मला असं वाटतं जस्ट द वाईब. उत्तराखंड असं जरा जास्त रौद्र वाटतं आणि जास्त दॅट इज ॲक्च्युअली ट्रू. थोडं कामिंग आणि असं पीसफुल वाटतं मला. येस येस, आय टोटली अग्री. बिकॉज मी पण जेव्हा गेलो, हिमाचलचे माउंटेन रेंजेस सुदिंग असतात, ॲटलिस्ट बघायला. तिकडचे टेरेन्स आणि इन्क्लाइन्स थोडे ग्रॅज्युअल आहेत. पण उत्तराखंडला एस्पेशली इफ आय गोइंग टुवर्ड्स जोशीमठ, तिकडचे इन्क्लाइन्स खूप स्टीप आहेत आणि खूप जास्त अशा अंगावरती येतात ते डोंगर. यू फील लाईक की बापरे आपण कुठे आलोय असं. स्टीप व्हॅलीज, एकदम नॅरो रोड्स. इट्स व्हेरी डिफरंट टेरेन. अगदी बाजूबाजूला असून पण. हो, आणि मला असं वाटतं उत्तराखंड म्हणजे तुम्हाला जर थोडं चॅलेंजिंग ट्रेक्स करायचे तर ते जास्त म्हणजे मला असं वाटतं लोकांना प्रिफर्ड लोकेशन असेल उत्तराखंड. पण जर तुम्हाला एक अशी जरा चिल ट्रिप करायची असेल तर मला असं वाटतं हिमाचल इज आय थिंक डेफिनेटली बेटर. आणि त्याच्यातनंच म्हणजे आमचं एक सुचलं की काय असा हिमाचलचा पार्ट आपण जो नाही हे केलाय, काय म्हणतात त्याला, एक्सप्लोअर केलाय. त्याच्यातनं कल्पना आली. आणि आपली अजून एक फ्रेंड आहे स्नेहा, ती पण शी वॉज ऑन बोर्ड की चालेल म्हणजे काहीतरी वेगळं करूया आपण. आणि तेव्हा असं ठरलं की हिमाचलमधले म्हणजे व्हॅलीज तिकडे वेगवेगळे आहेत. सो तीर्थन व्हॅली आणि पार्वती व्हॅली असे दोन आपण एक्सप्लोअर करायचे. आणि असं ठरलेलं की जायचंय तर मग व्यवस्थित खूप वेळासाठी जायचं, असं पटकन 3-4 दिवसांसाठी नाही. सो तो 2 आठवड्यांचा प्लॅन होता. आणि त्याच्यामध्ये 1 आठवडा तीर्थन व्हॅली, 1 आठवडा पार्वती व्हॅली असं आम्ही ठरवलं होतं. सो आम्हाला असं पण वाटलं की 2 आठवडे फक्त आम्ही चिल थोडी ना करणार आहोत. एक तो ट्रेकिंगचा एक किडा होताच की करायचं. आणि म्हणजे ह्याचं बॅकग्राऊंड असं आम्ही म्हणेन की जेव्हा हिमालयस किंवा हिमालयाजमधले जे ट्रेक्स आधी केले होते, म्हणजे जे 2015 ते आता हे 22 मधलं मी म्हणते की ही ट्रेक आम्ही 22 मध्ये प्लॅन केली होती. सो एव्हरी इयर आम्ही कुठचा एक मोठा ट्रेक करायचो. पण असं व्हायचं की तो मोठा ट्रेक करून झाल्यावर जेव्हा एक मनाली किंवा कुठल्या तरी टाउनमध्ये असायचो तेव्हा मग फक्त आराम करा असं वाटायचं. मग परत काय ते ट्रेक्स करावेसे वाटायचे नाही. आणि तिकडे आम्हाला कळायचं की अरे हा तर एक छोटासा ट्रेक आहे, 1 दिवसाचा ट्रेक आहे. मग आमचं असं व्हायचं की अरे तो काय आम्ही एवढा मोठा ट्रेक करून आलोय, आता कशाला छोटे ट्रेक्स करायचे. बट देन देयर वॉज ऑल्सो थॉट की अरे नाही, हे छोटे ट्रेक्स पण वी शुड एक्सप्लोर, वाय नॉट. म्हणजे एक मजा येईल, एक जस्ट 1 डे यायचा आणि मग टेंटमध्ये राहायची आणि तशी काही गरज नाही. यू कॅन कम बॅक टू युअर वॉट एव्हर हॉटेल रूम किंवा हॉस्टेल रूम अँड यू कॅन रिलॅक्स. तर तशा याच्यामधनं एक थोडं सुरू केलं. आणि मग देन वी डिसाइडेड की आपण इकडचे ना छोटे छोटे ट्रेक्स शोधूया आणि मग तसं आपण प्लॅन करूया. म्हणजे 1 दिवस आराम, 1 दिवस ट्रेक असं काहीतरी एक छोटंसं म्हणजे तसं करूया. आणि तेव्हा ॲक्च्युली आम्ही एक यूट्यूब चॅनल पण फॉलो करत होतो, रॉनी अँड बाटी. म्हणजे माहिती असेल तुला, आय डोंट नो, पण बरेच आपले बघतात आपल्या ग्रुपमध्ये बरेच जण त्यांचे फॅन्स आहेत. सो रॉनी अँड बाटीने तेव्हा ॲक्च्युली तीर्थन व्हॅली इन ऑटम असं एक सिरीज काढली होती आणि त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी त्यांनी कव्हर केल्या होत्या. सो वी वर व्हेरी इंटरेस्टेड आणि ते आम्हाला खूप आवडलं होतं. सो त्याच्यातल्या पण आम्ही थोड्या गोष्टी जरा पिकअप केल्यात. सो आमची आयटिनरी सांगते म्हणजे तुला पहिले. सो आम्ही ठरवलं होतं की पहिला आठवडा तीर्थन व्हॅली. आता तीर्थन व्हॅलीमध्ये पण खूप गोष्टी आहेत, म्हणजे जसं तू जिभी आणि हे म्हणालास, जिभी, सोजा, जलोरी हे तीर्थन व्हॅलीमध्ये आहे. तसंच एक दुसरा रस्ता जातो जिकडनं गुशेणी आणि शर्ची असे काही गावं आहेत, ते पण जवळ आहे. आणि दोज आर ऑल्सो ब्युटिफुल प्लेसेस अँड इनफॅक्ट लेस कमर्शियल दॅन जिभी सोजा. कारण जिभी सोजा म्हणजे तू पण गेलाय, 2015 मध्ये आपण गेलो होतो.
तर आम्हाला ती पण इंटरेस्ट होता की अरे आपण 2015 मध्ये गेलोय आणि 2022 मध्ये काय काय वेगळं झालं असेल किंवा ते परत रिव्हिजिट करायला मजा येईल ती जागा, असं आम्हाला थोडं ते तशी पण एक्साइटमेंट होती. सो वी डिसाइडेड की आधी आपण तीर्थन व्हॅलीला जायचं. सो फर्स्ट डे वॉज घुशेणी. म्हणजे आम्ही ॲक्च्युली आपली दिल्लीवरून जी बस करतो ISBT-वरनं नॉर्मल हिमाचल प्रदेशची, बरं ह्याच्या आधी मी अजून एक म्हणजे एक या ट्रिपबद्दल एक असं वेगळं एक हे सांगते अनुभव की आम्ही ठरवलं होतं यावेळेला, आय डोंट नो इट वॉज अ रँडम डिसिजन, पण असं ठरलं की काहीच बुकिंग नाही करायचं, नो बुकिंग, विल जस्ट गो अँड विल सी की काय काय आहे. कारण एनिवे आपण सोमवार टू रविवार, सो असं नाही की काही मिळणार नाही आहे, आपण तिकडे जाऊन बघूया. कारण ह्याच्या आधीचे जे काही आम्ही ट्रिप्स किंवा काही ट्रेक्स प्लॅन केले होते एव्हरीथिंग वॉज बुक्ड. म्हणजे आम्ही सगळं कुठून कुठे जायचं टाईम टेबल सगळं आमचं फिक्स असायचं. पण यावेळेला आम्ही ठरवलं होतं की ठीक आहे ना, काही एक्सपेक्टेशन नाही ठेवायचे, 2 आठवडे आहेत, खूप वेळ आहे, आपण काहीच बुकिंग नको करूया, आपण असंच जाऊया, इन्क्लुडिंग दिल्ली टू मनाली बुकिंग जे काय असतं, म्हणजे ओव्हरनाईट आपली बस असते ते पण नाही ते पण केलं. बुक नव्हतं केलं आम्ही. म्हणजे आम्ही असं की बघूया असं करून गेलो होतो. सो आम्ही जेव्हा दिल्लीला पोचलो तेव्हा आम्ही तिकडनं मनालीचं आणि मग तिकडे ऑथला मध्ये उतरावं लागतं त्या ऑथच्या टनल नंतर, आणि त्या ऑथच्या टनल नंतर उतरून मग तिकडनं बंजार म्हणून एक बस स्टँड आहे जो खूप मेजर बस स्टँड आहे, तिकडनं खूप बसेस निघतात. सो तिकडनं मग एक छोटीशी बस आम्हाला मिळाली आणि त्या बंजार बस स्टँडला आम्ही पोचलो आणि बंजारवरनं आम्ही कुशेणीची बस पकडली वेगळी. सो हिमाचल प्रदेश अगेन अ व्हेरी प्लस पॉईंट इज देअर म्हणजे ट्रान्सपोर्ट, कारण बाकी एवढं नाही आहेत पण त्यांचे बसेसचं जे कनेक्शन आणि जे बसेसचे जे रूट्स आहेत ते अमेझिंग आहेत. सगळीकडे सगळ्या गावांमध्ये त्यांच्या बसेस जातात आणि त्यांची फ्रिक्वेन्सी पण बऱ्यापैकी चांगली आहे आणि तिकडे लेडीजना 50% ऑफ आहे, लाईक लिटरली हाफ तिकीट आहे. त्याच्यामुळे ते आमच्यासाठी जरा हे होतं, कारण आम्ही 3 मुली आणि 1 मुलगा होतो आणि त्या तिकीटची कॉस्ट काहीतरी आम्ही काढली आणि 50 रुपये झालं. सो 50 रुपये तिकीट झालं. तर आम्ही विचार केला अरे चौघं जण 50 रुपये कसं तिकीट झालं, काय कॅल्क्युलेशन आहे. मग मला कळलं की अरे लेडीजचं तर 50% तिकीट आहे आणि खूप स्वस्त पण तिकीट्स असतात. म्हणजे तिकडे लिटरली लाईक 20 रुपये ह्याच्यामध्ये तुम्ही कुठून कुठे जातात. सो येस, सो आवर फर्स्ट डेस्टिनेशन वॉज घुशेणी. खूप सुंदर गाव आहे, तिकडे बाजूलाच मस्त नदी वाहते आणि आम्ही असंच घुशेणीच्या बसस्टॉपला उतरलो आणि असं कुठे जायचं असं आम्ही लिटरली फक्त चालायला लागलो आणि बघत होतो की कुठे कुठे हॉटेल्स किंवा काय आहेत. खूप कमी आहेत तिकडे तसे हॉटेल्स. तर मग तिकडे एक रॉक अँड रिव्हर असं काहीतरी एक होमस्टेचा माणूस असाच बाहेर चालत होता, तो त्याच्या घरी चालला होता किंवा तो त्याच्या हॉटेलवर चालला होता आणि आम्ही त्यालाच विचारलं की इकडे कुठे म्हणजे मिळू शकतं, काय आहे चांगलं असं. तर तो म्हणाला की मेरा है, आप देख लो, अच्छा लग रहा है क्या. आणि इट वॉज द बेस्ट होमस्टे आय थिंक आय एव्हर स्टेड आणि इट्स सो चीप. म्हणजे 1000 रुपीजमध्ये आम्ही तिघही, मी, ईशान आणि स्नेहा राहिलो होतो आणि इट वॉज व्हेरी नाईस. म्हणजे अशी रिव्हर होती बाजूला छान आणि त्यांचं असं मस्त एक छान त्यांनी कॉटेज टाईप बांधलं होतं आणि आम्हाला 2 रूम्स दिल्या होत्या खालच्या. सो ते सुंदर होतं. सो घुशेणी वॉज द फर्स्ट डे. तिकडनं ॲक्च्युली एक ट्रेक आम्ही हे केला होता, आयडेंटिफाय केला होता, बट इट वॉज 8 किलोमीटर्स ऑफ ट्रेक. तिकडे ग्रेट हिमालयन नॅशनल पार्क म्हणून एक असं आहे आणि तो तिकडनं त्याच्या थोड्या बाजूने सुरू होतो. पण ॲक्च्युली तो फर्स्ट डेच होता, आम्ही खूप थकलो होतो 2 दिवसाच्या जर्नीमुळे. त्याच्यामुळे आम्ही तो फक्त 2-2.5 किलोमीटरचाच केला, बट देन वी कॉल इट अ डे, कारण थोडा आराम पण करायचा होता आणि वी वॉन्टेड टू एक्सप्लोर द विलेज ऑल्सो. सो आम्ही तो थोडासाच केला आणि आम्ही परत आलो. सो घुशेणी वॉज दॅट, म्हणजे तेव्हा आम्ही तसंच एन्जॉय केलं. घुशेणीनंतर आम्ही अजून जरा वर जाऊन शर्ची म्हणून एक छोटंसं गाव आहे. सो ते पण अगेन आम्ही ते रॉनी अँड बार्टीच्या व्हिडिओजमधनं पिकअप केलं होतं आणि तिकडे 1-2च स्टेज आहेत फक्त. म्हणजे तिकडे हे पण नाही आहेत, हॉटेल्स पण नाही आहेत. तिकडे फक्त 1 किंवा 2च फक्त होमस्टेज आहेत आणि ते पण आम्ही बुक केलं होतं. फक्त आय थिंक तिला कॉल करून जस्ट कन्फर्म केलं होतं की येऊ ना असं.
तर आम्ही तिकडे पण गेलो होतो. तो पण एक छान स्टे होता. खूप थंडी होती मग तिकडे. त्यांचा कॉन्टॅक्ट कुठून मिळाला? त्यांचा खालच्या गावातून कॉन्टॅक्ट दिला? ऍक्च्युली आम्ही त्या युट्यूब व्हिडिओमध्येच okay. त्यांनी दिला होता त्यांचा कॉन्टॅक्ट, की जर कधी यायचं असेल तुम्हाला तर येऊ शकता. त्याच्यामुळे Nice. तिकडनं घेतला होता आम्ही तो कॉन्टॅक्ट ऍक्च्युली. कारण ते आम्हाला खूप आवडलं होतं की अरे हे दिस इज समथिंग नाईस, म्हणजे अनएक्सप्लोर्ड, आणि आपण एक ट्राय. कारण ते गाव इतकं छोटं आहे शर्ची. फक्त आय थिंक तिकडे 40 एक गाव म्हणजे घरं असतील फक्त, दॅट्स इट. आणि थोडंसं वर, आणि मग ते जे होमस्टे मधली जी एक लहान मुलगी होती ती मग आम्हाला एक संध्याकाळी एक छोट्याशा हाईकवर घेऊन गेली. सो अगेन आमचं एक जरा वॉकिंग आणि तिकडे छान झालं. बाजूलाच तिकडे अजून पण थोडा पुढे ऑफकोर्स एक कुठला तरी स्पॉट होता, पण तेवढा टाइम नव्हता. पण एक छोटासा एक आम्ही हाईक सनसेट बघून तसं आलो. आणि मग दुसऱ्या दिवशी आम्ही जिभी साईडला परत जायला निघालो, कारण तीर्थन व्हॅली पण बऱ्यापैकी मोठी आहे. सो तीर्थन व्हॅलीमध्ये पण जरा ते घुशेणी आणि शर्ची एका साईडला, जिभी एका साईडला. पण त्यांचा मेन जो मिड पॉइंट आहे तो बंजार म्हणून जो आहे तो आहे. सो बंजार बस स्टॉप इज लाईक अ मिड पॉइंट फॉर एव्हरीथिंग. सो मग परत आम्ही बसने, अगेन आम्ही सगळीकडे बसेसच वापरल्या आहेत मोस्टली या ट्रिपमध्ये. सो आम्ही परत त्या बसने शर्चीवरनं डायरेक्ट बंजारला आलो, आणि बंजारवरनं आम्ही जिभीसाठी बस पकडली अगेन. आणि जिभे आणि त्या साईडला बसेस जरा फुल असतात, त्याच्यामुळे ते तुम्हाला मे बी स्टँडिंग मिळेल किंवा असं मिळेल त्याचं काही सांगता येत नाही. पण व्हेरी ट्रस्टवर्दी, आणि तसं तुम्ही बॅग पण ठेवून जर कुठे दुसरीकडे जाऊन बसताय तर तसं पण चांगलं आहे, म्हणजे करू शकता, तसं ट्रस्टवर्दी आहे. सो देन येस, सो आर नेक्स्ट पॉईंट वॉज जिभी. आणि आम्ही खूप एक्सायटेड होतो कारण आम्ही 2015 गेलो होतो, सो आम्हाला बघायचं होतं. जिभीमध्ये ॲक्च्युली आम्ही तिकडे फक्त आम्ही जरा एअरबीएनबी बुक केलं होतं, कारण तिकडे हल्ली असं झालंय की खूप सगळे एअरबीएनबीज, आणि खूप सुंदर, म्हणजे असे मध्ये नदी आहे आणि नदीला थोडंसं एका ब्रिज पार करून छोटासा, म्हणजे लिटरली असा 5 मिनिटाचा थोडा वर एक हाईकच म्हणता येईल, म्हणजे असे त्यांनी ह्याचे दगडाचे स्टेप्स बनवले आहेत, आणि वर जाऊन असं एक कॉटेज. सो ते पण खूप सुंदर होतं. एअरबीएनबीवर आम्हाला वी गॉट अ व्हेरी गुड डील. सो आम्ही म्हटलं चल ॲटलिस्ट हे तरी एक बुक करून घेऊया. सो ते एक बुकड होतं आमचं. आणि जिभीमध्ये आमचे 3 दिवस बुकड होते. म्हणजे आधी कसं आम्ही 1 डेज तसं केलं होतं. सो जिभीमध्ये वी हॅड म्हणजे बुक फॉर 3 नाईट्स. आणि तिकडे आम्ही ॲक्च्युली छोटे छोटे जे ट्रेक्स केले ते सांगते तुला. सो फर्स्ट वॉज चेनी कोठी. सो चेनी कोठी पण एक असं वर जाऊन एक गाव आहे. तिकडे ते काटकुनी स्ट्रक्चरचं एक असं 12 मजली किल्ला कसं म्हणतात सॉर्ट ऑफ तसं एक स्ट्रक्चर आहे. आणि ऑफकोर्स ते आता बंद आहे, वर जाऊ नाही शकत, पण अ व्हेरी ओल्ड स्ट्रक्चर, म्हणजे हिमाचलमधलं. आणि ऑल्सो काय म्हणतात त्याला, टॉल टॉवर्स त्यावेळेचे, म्हणजे अदरवाईज सगळी घरं सगळी छोटी छोटीच आहेत, पण त्यावेळेचा असा एक छोटासा असा वॉच टॉवर सारखा बनवलेला एक काटकुनी स्ट्रक्चरमधलं तिकडे एक आहे. आणि ते स्नेहाने रिकमेंड केलं होतं ॲक्च्युली, की हे मी बघितलं आणि मला इकडे जायचं आहे. सो आम्हाला वाटलेलं की काय असणार आहे, गावातलाच ट्रेक असणार आहे, काय जास्त नसेल. आणि त्यावेळेला माझी एक शाळेतली मैत्रीण पण एक आली होती, ती त्याच दिवशी जॉईन झाली होती. आणि आम्हाला कल्पना नव्हती तो किती मोठा असणार आहे, पण तो बऱ्यापैकी मोठा होता. साधारण तेव्हा आम्ही आय थिंक एक 8-9 किलोमीटर, नाही वन वे नाही, म्हणजे टू अँड फ्रो. पण तरी पण म्हणजे आम्हाला वाटलेलं की काय जास्तीत जास्त असेल अर्धा 1 तास जाऊ आणि येऊ, तर तसा नव्हता, तो बऱ्यापैकी होता. आणि मग खाली येताना काही ॲक्च्युली व्हेकल मिळत नव्हतं आम्हाला मेन रोडपर्यंत. सो आम्ही तेव्हा थोडं जरा हिच हायकिंग टाईप केलं होतं, म्हणजे ते रिस्की होतं, पण देन अगेन हिमाचल पीपल आर सो नाईस ॲक्च्युली, आणि तसे ट्रस्टवर्दी. तर अशी एक यंग मुलंच होती ॲक्च्युली, आणि त्यांनी आम्हाला, म्हणजे मला आणि रसिकाला, कारण माझी जी स्कूल फ्रेंड होती तिला तिचे खूपच पाय दुखायला लागले होते, कारण तिचा फर्स्ट डे होता, आणि आम्ही तिला डायरेक्ट की चला 8 किलोमीटरच्या ट्रेकला असं घेऊन गेलो होतो. सो ईशान आणि स्नेहा पाठवून चालत आले होते, आणि आम्ही दोघी मेन रोडपर्यंत मग त्यांच्या गाडीने आलो, आणि मग देन वी गॉट बस अगेन. सो दॅट वॉज 1 ट्रेक, चेनी कोठी म्हणून. सेकंड होता, तुला पण माहिती असेल, जलोरी पासच्या इकडनं सेरोल सर म्हणून लेक आहे, पुढे 5 किलोमीटर. सो तो आम्हाला करायचा होता, कारण जेव्हा आम्ही जलोरी पास सायकलिंग केलं होतं YHI मध्ये,
तेव्हा तो लेकचा ट्रेक आमचा मिस झाला होता, कारण ते म्हणाले होते की खूप वेळ लागेल तुम्हाला आणि तेवढा वेळ नाही आहे आपल्याकडे. सो वी वॉन्टेड टू डू दॅट. त्याच्यामुळे आम्ही ठरवलं की चला नेक्स्ट डे सेरोलसर लेक असं आम्ही ठरवलं होतं. अगेन वी टूक अ बस टिल जलोरी पास, जे मंदिर आहे तिकडे जलोरी पासचं. सो आम्ही त्या सोझ्यावरून वर जाऊन जलोरी पासला उतरलो आणि तिकडनं आम्ही तो ट्रेक चालू केला. सो त्या ट्रेकला जाताना म्हणजे तो ट्रेक असा खाली जाऊ नये जरा असा, पण ते असा एक वर जाऊन तिकडे 360 डिग्री पॉइंट म्हणून आहे, जो ऍक्च्युली नाव इट इज फेमस फॉर ये जवानी है दिवानीचा तिकडे शूट झालं होतं त्याच्यामुळे. पण तो खरंच खूप सुंदर पॉइंट आहे. म्हणजे इव्हन अदरवाईज आम्ही आय थिंक तेव्हा पण गेलो होतो, 15 मध्ये आलो होतो तेव्हा. सो वी थॉट ऑफ गोईंग देअर. सो आम्ही तिकडे गेलो, खूप सगळी फोटोग्राफी आणि खूप सगळे फोटोज काढलेत आणि मज्जा गेली खूप सगळी. आणि देन वी स्टार्टेड द हाईक फ्रॉम देअर, दॅट 360 डिग्री पॉईंट टुवर्ड टंग ट्विस्टर सेरोलसर लेक. आणि खूप सुंदर ट्रेक होता तो, कारण असे स्ट्रेट आहे, जास्त काही चढ उतार असं काही जास्त नाही आहे, बऱ्यापैकी स्ट्रेट रोड आहे तो. आणि म्हणजे सराउंडेड बाय सो मेनी ट्रीज आणि म्हणजे एकदम, आणि असं हे आहे म्हणजे खूप एक्सपोज नाही आहे. थंडी असते तिकडे ॲक्च्युली, कारण तिकडे सगळी सावली आहे, म्हणजे असं ऊन नाही लागत तिकडे, त्याच्यामुळे खूप छान होतं. पण अगेन परत तो माझ्या त्या फ्रेंडला जरा जास्त वाटला, कारण आम्हाला एवढा नाही वाटला, कारण आपल्यासाठी तसं ठीक होतं. पण जाताना इट वॉज ओके, पण येताना असं झालं की अरे संपतच नाही आहे असं जरा ते झालं. मला ह्याच्या पुढे अजून काही गोष्टी जाणून घ्यायची इच्छा आहे. Yes. लाईक हाऊ डिड यू प्लॅन द ट्रेक्स? म्हणजे तुम्ही शोधलेत कसे ते ट्रेक्स? तुम्हाला मिळाले कुठून? तुम्ही रूट्स कसे काढलेत? सो आपण नेक्स्ट एपिसोडमध्ये त्याबद्दल गप्पा मारूया.